Hello everyone, I am Tanmay Mehta, your home technology consultant or home theater wale bhaiya from Touchwood Automations. And with us today we have got Rishikesh, who is from Epson Service team, and we have opened this Epson TW750 projector, and he is going to help us understand how the image flows from one device or from one component to the other. So let us all welcome Rishikesh. येस ऋषिकेश, आपण सांगू शकता की कुठून कसं सिग्नल फ्लो होतो, काय असतं? यस, बेसिक तुम्ही पॉवर कनेक्शन केल्यानंतर याला पॉवर सप्लायला इथे या साईडला पॉवर सप्लाय. ओके. या पॉवर सप्लायमधून तुम्हाला इथून याला बलास्ट युनिट म्हणतात. हा जो पार्ट आहे तो बलास्ट युनिट आहे. इथून जे तुम्हाला जो पॉवर सप्लाय जातो आपला AC 240 किंवा 230 जो AC सप्लाय जातो तो बलास्ट युनिटमध्ये गेल्यानंतर तो 1000 पर्यंत तो पॉवर हीट करतो. तो हीट केल्यानंतर ना आपला जो बेसिक म्हणजे जर आपण पॉवर कनेक्शन जर डाटा कनेक्शन केलं नसेल तर तो लॅम्पपर्यंत येतो. ओके. लॅम्प हीट केल्यानंतर ना आतमध्ये ऑप्टिकल इंजिन आहे. RGB हे जे कलर तुम्हाला दिसत असते ते रेड, ग्रीन, ब्लू, याला ऑप्टिकल इंजिन म्हणतात. हा मेनबोर्ड आहे, याच्या खाली ऑप्टिकल इंजिन असतात. काच असतात ते बेसिक जर बघायला गेले तर तुम्ही ते काचा असतात, त्या काचातनं तुम्ही जर हे केलं तर रिफ्लेक्शन तुम्हाला इथं हे बेसिक कलर आहेत RGB. ओके ओके. यातून तुम्हाला प्रोजेक्शन हे होतं. ओके. हे जेव्हा हा लॅम्प हीट होतो तर आय एम शुअर की तो एवढा 1000 डिग्रीज पर्यंत जर आत जात असेल हीट होण्यासाठी, सो त्याला कूलिंग फॅन्स लागत असतात. सो टोटल आत किती कूलिंग फॅन्स आहेत, काय काळजी घेतलं पाहिजे? या बेसिक ह्या मॉडेलमध्ये कूलिंग फॅन्स हे 3 आहेत. ओके. एक लॅम्पमध्ये जो येतो तो इथून तो लॅम्पला जास्त हीट होण्यापासून जो वाचवतो तो इथे एक कूलिंग फॅन आहे. ओके. आतमध्ये जी स्वच्छ हवा यावी त्यासाठी इथं एक फॅन आहे ज्याला कूलिंग करतो. तो ऑप्टिकल इंजिनला आणि बालास्ट युनिटला ह्या दोन्हीला जो कूल करतो तो इथं फॅन आहे. ते जे कूलिंग करतो त्यातून जी हवा बाहेर फेकली जाते तो इथं याला फिल्टर म्हणतात. इथं फिल्टर असतो तुमचा, हवा आतमधली स्वच्छ बाहेर फेकली जाते आणि हा तो फिल्टर आहे. आणि याच्यामध्ये डस्ट वगैरे तुमची जर काही येत असेल त्याच्यामध्ये तर ती डस्ट यामध्ये जमा होतं. तुम्ही जर हा जर तुम्हाला डस्टमध्ये कधी टेम्परेचरची एरर वगैरे जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही बेसिक हे चेक करू शकता. इथं तो फॅन असतो, हा फिल्टर असतो, तो काढून तुम्ही क्लीन वगैरे केलं तर तुमचा बेसिकमध्ये एररचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, टेम्परेचर एररचा. ओके. आणि हे किती म्हणजे किती वर्षातून किती वेळा साफ करायला पाहिजे? 6 महिन्यातून किंवा हाऊ? तो साधारणपणे तुमच्या एरियावर डिफरंट आहे, तुम्ही कुठं लावलाय. जर तुमचा घरात वगैरे जर असेल, हा होम थिएटर प्रोजेक्ट आहे तर तुमचा घरात जर असेल तर तुम्ही साधारणपणे 3-1 महिन्याने तो साफ केला पाहिजे. तो जस्ट आपला जसं आपण रेग्युलर क्लीन करतो तसं तुम्ही क्लीन करू शकता तो. ओके. ओके. आणि मेन जे कंपोनंट्स आहेत की ज्याला सर्वात जास्त रिपेअर्स मेंटेनन्स लागतो तर ते कुठले प्रोडक्ट्स आहेत? लाईक ऑप्टिकल इंजिन आहे, बलास्ट आहे किंवा लॅम्प आहे, सर्वात जास्त रिपेअर, रिप्लेस किंवा सर्व्हिस तुम्हाला कशामध्ये येते? आपल्याला जी सर्व्हिसमध्ये जे येतं याला 1000 पर्यंत तुम्हाला वॉरंटी दिली असते कंपनीपर्यंत लॅम्प युनिटला, लॅम्पला तुम्हाला. तर 1000च्या नंतरनं तुम्ही जर कंटिन्यू हा जो प्रोजेक्टर आहे तो तुम्ही बेसिक कंपनी सांगते आपल्याला की 3 तासाच्या वरती तुम्ही जास्त वेळ ऑन ठेवून टाका, तर त्याला मध्ये एक गॅप द्या थोडासा, नंतरनं कंटिन्यू ऑन करा. त्यामुळे तुमच्या लॅम्पला प्रॉब्लेम येऊ शकतो. हा लॅम्प आहे तर तुम्हाला जर मेंटेनन्स काय येत असेल तर तो जास्त करून लॅम्पचा किंवा फॅनचा येतो. ओके. ओके. हा प्रोजेक्टर चालू असताना तुम्हाला AC टेम्परेचर पाहिजे याच्यामध्ये, याला कूलिंग ठेवण्यासाठी. डस्टी एरिया नको याला. राईट. सो आयडियली क्लोज्ड एन्व्हायरमेंटमध्ये नको, होईल तेवढं ओपन एन्व्हायरमेंटमध्ये लागेल की जिथे हवा वेंटिलेशन व्यवस्थित मिळेल. आता जेव्हा हा हीटअप कॉन्स्टंट होतो, आता लेट्स बघत असताना एकदम जर पॉवर कट झाली तर हा लॅम्प किती चान्सेस की तो सारखा असं झाल्याने खराब होऊ शकतो? किंवा चान्सेस तुमचा जर व्होल्टेजचा जर काही इश्यू नसेल, लाईट गेली तर त्याला काही इश्यू येत नाही. जर तुमची पॉवर कट झाली तर काही इश्यू येत नाही. पण व्होल्टेजचा जर इश्यू आला तर तुमचा लॅम्प जाण्याची आणि पुढे मेनबोर्ड जाण्याची, पॉवर सप्लाय तर जास्त जात नाही पण लॅम्प आणि मेनबोर्ड उडण्याची शक्यता असते. आणखीन एक तुम्हाला सांगायची गोष्ट की जेव्हा पॉवर कनेक्शन असतं तेव्हा तुम्ही USB कनेक्शन, HDMI कनेक्शन ते डायरेक्ट ऑनमध्ये काढायचं नाही. त्याने तुमच्या मेनबोर्डचे पार्ट जे असतात, पोर्ट जे असतात ते पोर्ट उडतात त्यामध्ये. सो यू हॅव टू ऑलवेज बी कीप द प्रोजेक्टर ऑफ अँड देन रिमूव्ह ऑर अनप्लग द केबल. ओके. आणि विथ रिगार्ड्स टू दिस पर्टिक्युलर पॅनल जे आपलं टॉपवालं पॅनल आहे, सो ह्याच्यात काय काय येतं आणि हे बेसिक ही पॅनल केबल येते त्यामध्ये. ओके. ओके. इथं सेन्सर आहेत, हे कवर सेन्सर आहेत. तुमचे जे आपण जे पॅनल ऑन ऑफ करतो इथं, हे जे ओपन सेन्सर आहेत याला तो सेन्सर दिलेला आहे. हे जो तुम्ही असं ऑन हे ठेवला तर आत्ता आला,
बरोबर. जो तुम्ही इथं ठेवलं तर तुमचं प्रोजेक्शन ऑटोमॅटिक इथं बंद झालं. मी इथं बंद करतोय पण ते तिथं बंद होतं. बरोबर. त्यामुळे हे सेन्सर आहे, हे सेन्स करतं त्याला. ओके. हे तुम्ही नॉर्मल जरी तुम्हाला वाटलंय तुम्ही पूर्ण खोलले, पण एवढं जरी तो ऑन असेल म्हणजे किंचित जरी तुम्ही 2 सेंटीमीटरच्या अंतरावर जरी तुम्ही हे क्लोज ठेवलं तरी इथं रिफ्लेक्शन येत नाही. हे कस्टमरांना प्रॉब्लेम येतात, त्यामुळे ते सांगतात तुम्हाला. So you have to take care of all this particular front panel. You have to open it fully. If at all, even if it's missed by few the lamp won't throw any image on the screen. And हे आपले buttons कीपॅड आहे, right? So Yes, हे yes, control yes. panel हे कंट्रोल पॅनल आहे. Okay. आणि दुसरं हे झालं की ह्याला क्विक कॉर्नर तुम्ही फोकस ॲडजस्टमेंट करू शकता इथून. हे विड्थ लेंथ जे आहे ते इथून फोकस ॲडजस्टमेंट करू शकता. आणि इथे जे आहे ते तुम्ही मेजरमेंट करू शकता. इथं जो पॅनलवरती हा जो हे तुमचं मेजरमेंट होतं, राईट. ओके. यातून ही जी केबल आली ती कंट्रोल पॅनलला आली आणि कंट्रोल पॅनलमधून एकच बेसिक केबल इथं आले. हे कंट्रोल पॅनल युनिट आहे तुमचं पूर्ण. बरोबर. मग बटन्स आपले बटन जे असतात ते. गुड. अजून काही तुम्हाला काय म्हणजे बाकी सगळ्या प्रोजेक्टर्समध्ये पण हेच सगळं सेम असतं? बेसिक हे सर्व प्रोजेक्टरमध्ये सेम असतं. जो आपण तुम्ही वरच्या आता लेझर वगैरे निघल्यात त्याच्यात वेगळे आहेत. त्याच्यात सर्व वेगळे फंक्शन्स आहेत. ओके. आय थिंक थँक्यू ही सगळी माहिती दिल्याबद्दल ऋषिकेश. वेलकम. काही तुम्हाला जर सांगायचं असेल की बाबा कशी काळजी घेतली पाहिजे, सो एक जसं तुम्ही म्हणाला की चालू असताना केबल अजिबात काढायचे नाही किंवा लावायचे नाही. सो दॅट इज वन प्रिकॉशन. सेकंड प्रिकॉशन प्रॉब्ली इन टर्म्स ऑफ लॅम्प ऑर एअर फिल्टर मोस्टली मोर दॅन लॅम्प. सो तो एअर फिल्टर क्लीन करायचा. आणि हा जो लॅम्प आहे त्याला ऑन म्हणजे तुम्ही जेव्हा काढताय तेव्हा जरी तुम्ही चेक करायला काढताय तुमचा लॅम्प गेलाय तर तुम्हाला हा जो लॅम्प आहे याला डायरेक्ट हात लावायचा नाही. याला खाचा दिलेला आहे इथून किंवा याच्यासोबत एक पट्टी येते. त्या पट्टीनुसार तुम्ही इथून उचलू शकता त्याला. ओके. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला इथं जर कधी टेम्परेचरची आणि लॅम्पची याच्यामध्ये 2 एरर येतात बेसिक. ते तुम्हाला इथं दिलेले आहेत. एक लॅम्प एरर, एक टेम्परेचर एरर. लॅम्प जर गेला तर लॅम्पची एरर येते. टेम्परेचरची जेव्हा एरर येते तेव्हा तुमचा मेनबोर्ड किंवा फॅन वगैरे गेलेले असतात. बेसिक मेनबोर्ड किंवा फॅन गेलेला असतो. येस. बेसिकमध्ये तुमचं ते असतं. किंवा एक आपलं टूल किट आहे, त्यामध्ये टूल किटमध्ये तुम्हाला सर्व एरर कळतात. याच्यावरून मी तुम्हाला दाखवेल ती सेटिंग. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व पार्टची एरर येते की तुमचा फॅन किती वेळा हे झाला आहे, किती काय, तर त्याच्यावरून तुम्हाला कळतं. सो हे नॉर्मल युजरला पण बघता येतं का? येस. ओके. सो ही कुठली सेटिंग आहे ठराविक? सेटिंग आहे. सो आपल्या नॉर्मल सेटिंग मेन्यूमध्ये जाऊनच चेक करता येतं? नाही, ही वेगळी प्रकारची आहे. ती आमच्या इंजिनियरसाठी असते, पण मी तुम्हाला सांगू शकतो. ओके, ठीक आहे, चालेल. डन. सो आय थिंक दॅट्स इट फ्रॉम आवर एंड. I hope we all learned a lot about what goes inside the projector and how we really get the image on the screen. So if at all this video has helped you, don't forget to hit the like button and let YouTube know. And let us together please wish Rishikesh all the best for his great efforts in ensuring that our home theaters keep running with his and his team's service. Thank you so much. Okay, sir.